हॅलो फ्रेंड्स, मी शीतल पाटील. मी तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पायपिंग बघणार आहोत. तर इथे ब्लाऊज मी तयार करून घेतलेला आहे आणि ह्याचा कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे आणि स्टिचिंगचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि आता इथे तुम्हाला दिसतेच की आपण गळ्याच्या बाजूला फोल्ड करून घेतलेला आहे. जसं की आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करतो त्यावेळेलाच फोल्ड करून घेत असतो, त्या पद्धतीनेच केलेला आहे. दुसरी सेपरेट पट्टी वगैरे असं काही लावलेलं नाही, जेणेकरून आपल्याला पायपिंग करायला इझी जाईल. आता ही जी आपण पट्टी घेतलेली आहे पायपिंगसाठी, तर ती तिरकी घेतलेली आहे. आपण जेव्हा पण कमरेला किंवा बाहीला म्हणजे थोडक्यात काय तर सरळ पायपिंग करत असतो ना, तेव्हा आपण सरळ पट्टी घ्यायची असते. आणि जेव्हा आपण गळ्यासाठी किंवा एखाद्या डिझाईनच्या नेकसाठी वगैरे, तर आपण त्यावेळेला तिरकी पट्टी घ्यायची असते. मग तुम्ही कोणता पण गळा स्टिच करा, त्याच्यासाठी आपण तिरकी पट्टी घ्यायची असते. तर आता इथे आपण काय करतो आहे, आपण म्हणजे जसं त्याला शोभेल अशी गोल्डन कलरची इथे पायपिंग कलरची पट्टी घेतलेली आहे. वन साईडला आपण फोल्ड करून घेतलेला आहे. आता इथे आपण काय केले, जी फोल्डिंगची बाजू आहे पायपिंगची ती खालच्या बाजूला ठेवलेली आहे, म्हणजे सरळ पट्टी आपल्या बाजूला आणि ब्लाऊजची उलटी बाजू आपल्या बाजूला. जेणेकरून काय होतं की पायपिंग जी म्हणजे जी गोलाकार पायपिंग येते ना, ती अशी कमी जास्त येत नाही. म्हणजे कुठे आपल्याला तुम्हाला माहिती असेल, जेव्हा आपण फर्स्ट टाईम पायपिंग शिकत होतो तर त्यावेळेला कसं येतं की एका बाजूला अशी पातळ येते आणि एका बाजूला अशी म्हणजे थोडंसं पुढे गेलं की अशी म्हणजे थोडीशी जाडसर अशी येते. तर तशी काही ते येणार नाही. तुम्ही ट्राय करून बघा. खूपच इझी पद्धतीने ही पायपिंग होते आपली आणि अजिबात आपल्याला इथे कुठे काही खेचायची गरज नाही किंवा पट्टी वगैरे मग आपण म्हणतो ना, जेव्हा पायपिंग सरळ बसण्यासाठी गोलाकार येण्यासाठी थोडंसं खेचलं जाते पायपिंग, तर तसं काही करायची गरज नसते. इथे आपल्याला सरळ सरळ इथे पायपिंग येऊन जाते. फक्त एवढंच की जर तुमचे शोल्डर वगैरे पडण्याचा जर प्रॉब्लेम असेल तर त्यावेळेला काय करायचं, इथे जेव्हा आपण शोल्डर जोडतो, आता हा भाग बघा इथे शोल्डरचा आहे, शोल्डर जोडलेला बॅक आणि फ्रंट. तर त्या बाजूला काय करायचं, शोल्डर म्हणजे ब्लाऊजचा भाग नाही वडायचा, फक्त पायपिंग आपण थोडीशी वडायची, थोडीशी नकळत अशी 2-2 इंचाच्या अंतरावरती वडायची. जेणेकरून काय होतं की ते ताणलं जातं आणि जेव्हा शोल्डर पडतात ना, म्हणजे असे खालच्या बाजूला जर असे उतरले जातात, ते उतरत नाहीत. एवढाच फरक आहे. नाहीतर मग बाकी परफेक्ट येतं आपली पायपिंग सगळी. जर पडत असतील तरचा प्रश्न आहे, जर शोल्डर पडायचे प्रॉब्लेम नसतील तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि इथे आपण ह्या पद्धतीने आपण इथे फोल्ड करून घेणार आहोत. जेवढी आपली गोलाकार आपल्याला बाजू हवी आहे, म्हणजे रुंदी म्हणजे जी गोलाकार आकार आपल्याला हवा आहे त्या पद्धतीने आपण इथे घ्यायचा आहे गोलाकार आकार आणि आपण सरळ सरळ स्टिच करत जायचं आहे. इथे काहीसुद्धा तुम्हाला म्हणजे त्रास होणार नाही, पायपिंग करताना कन्फ्यूज होणार नाही. फक्त इथे काय करणार, आपण गोलाकार भाग जिथे असतो म्हणजे गळ्याचा जो गोलाकार भाग असतो त्यावेळेला एकच काळजी घ्यायची, जसा गळ्याचा आकार आहे त्या पद्धतीने आपण पायपिंग आणि ब्लाऊज जो आहे आपला तो हळूहळू असा गोल गोल असं फिरवत जायचं. सरळ सरळ नाही घ्यायचं गोलाकार बाजूला. गोलाकार बाजूला जर आपण सरळ सरळ घेतलं तर ते ताणली जाते पट्टी आणि म्हणजे जी आपली पायपिंग पट्टी आहे ती ताणली जाते आणि त्यावेळेला काय होतं, ती उचलली जाते. जेव्हा आपण सरळ गळा करतो तर त्यावेळेला ती उचलली जाते. आता इथे बघा, इथे काय करणार आपण, गोलाकार भाग आहे तर असं ह्या पद्धतीने आपण खेचत गोलाकार भाग जसा आहे त्या पद्धतीने आपण इथे पायपिंग करून घ्यायची आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल, नवीन पहिल्यांदा करत असाल तर थोडं अंतरावरती म्हणजे 2 वेळा सुईवर खाली झाली की पुन्हा थोडासा आपला फूट जो आहे तो उचलायचा, कपडा फिरवायचा थोडासा आपला खालचा ब्लाऊजचा आणि पुन्हा 2 वेळा आपली सुईवर खाली होऊ दे, पुन्हा जरासं फिरवा. ह्या पद्धतीने करा आणि एकदा दोनदा जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला इझिली होऊन जाईल. आणि ही ट्रिक ह्याच्यासाठी सांगितली की आपल्याला म्हणजे खूपच म्हणजे जे नवीन शिकतात त्यांच्यासाठी तर एकदम म्हणजे इझी पद्धतीने तुम्ही करू शकताय पायपिंग, त्याच्यासाठी सांगितली. भरपूर जण आहेत आपल्या चॅनलवरती जे नवीन शिकतात, तर त्यांच्यासाठी खूपच साध्या सोप्या पद्धतीने ते एकदम एकसारखी आणि गोलाकार अशी पायपिंग करू शकतात. त्याच्यामध्ये आपल्याला दोरी पायपिंग वगैरे काहीसुद्धा यूज करायची गरज लागत नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने येऊन जाते. इथे तुम्हाला दिसतच आहे एकदम म्हणजे एकदा आपण नुसतं असं फोल्ड केलं की आपली बरोबर पायपिंग अशी गोलाकार येतेच. आपल्याला घ्यायला लागत नाही असं म्हणजे मागची कशी आली आहे पुढची कशी आली आहे हे असं म्हणजे बघत बसायला लागत नाही, परफेक्ट येत राहते, ती एकाच मापामध्ये येते. तर इथे आपली बघा झालेली आहे पायपिंग करून मस्तपैकी अशी आणि खूप छान अशी झाली, तुम्हाला दाखवते. इथे एकसारखी होते, अजिबात आपली कमी जास्त अशी होत नाही, मस्त होते आणि दिसायला पण सुंदर दिसते.
फक्त एवढंच की जर आपल्याला ब्लाऊजमध्ये कपडा आपल्याला पुरत नसेल तर त्यावेळेला आपण म्हणजे त्यांना मॅच होण्यासारखं आपण कपड्याची पायपिंग करायची आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा की कमी कपडा जोडता येईल. कारण की कसं आहे, कमी कपडा असेल तर आपण काय करतो की यांना थोडे थोडे तुकडे असे जोडत जातो, थोडे थोडे अंतरे म्हणजे 4-5 इंचाचे असे तुकडे काढून जोडतो. तर तसे करू नका. जास्तीत जास्त जेवढा लांबडा तुकडा आपल्याला मिळेल तेवढा आपण जोडण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे तुमची फिनिशिंग जास्त चांगली दिसून येईल, दुसरं काही होणार नाही, फिनिशिंग खूप छान दिसेल. आता इथे काय जर कंबर म्हणजे आता इथे ह्यांनी काय विचारले की छाती 9.5, कंबर 8 आणि दंड आपला 5.5 असेल तर फिटिंग कशी करायची. बरोबर आहे तुमचा प्रश्न की ह्याच्या वेळेला काय होतं की अशी तिरकी म्हणजे फिटिंग येते. तर ह्या वेळेला आपण काय करणार की जसं आपण नेहमी कटिंग करतो त्याच पद्धतीने करायची असते. म्हणजे प्रत्येक भरपूर जण काय करतात, आता वरती छातीचा चौथा घेतला आणि त्याच्यामध्ये स्टिचिंग मार्जिन 2 इंच मिळवली, तशीच खाली सरळ रेष घेतली आणि फिटिंग करून टाकली. म्हणजे फिटिंग करताना तशी केली तर ती वाकडी तिकडे येणारच. तर त्यावेळेला काय करायचं आपण की आपली जी फिटिंगची म्हणजे छातीचा चौथा घेतला आणि खाली कमरेचा पण चौथा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मार्जिन प्लस करायची. मग तुमचा काहीच प्रॉब्लेम येत नाही, परफेक्ट बसेल, सरळ लाईन पण येईल. मी भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फिटिंगचं दाखवलेलंच आहे, समजावून जर ते बघितले नसेल तर बघा. आणि भरपूर जणांनी मला म्हणजे असे ब्लाऊजचे मेजरमेंट वगैरे पर्सनली पण सांगितलेले आहेत, म्हणजे त्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी वगैरे. तर ते मला बनवायला आता म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, मागे मला खूप दिवस झालं ते शिफ्टिंगच्या प्रॉब्लेममुळे मला नाही जमलं व्हिडिओ अपलोड करायला. तर आता बघते मी नेक्स्ट वीकपासून तुमच्या सगळ्यांचे जे म्हणजे व्हिडिओचे रिक्वेस्ट आहे ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेन. आणि जे रेकॉर्ड करून ठेवलेले व्हिडिओ आहेत ते आधी पूर्ण करते, ह्या 2-3 दिवसात ते पूर्ण होतील. आणि नेक्स्ट वीकपासून मी तुमच्या सगळ्यांचे जे जास्तीत जास्त ज्या विषयावरती आपले रिक्वेस्ट असतील त्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करेन नक्की. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सर्वजण आपापली काळजी घ्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.